सर्वांकೈ नमस्कार. सरस्वती देवीले भक्तिगीत रचना कोर्नु आलापन करता उमेश भट, गोश्रीपुरम, कोच्चि. सरस्वती माते योगे योगे आमगेले घरांतू वासुतू करिगे. सरस्वती माते योगे योगे आमगेले घरांतू वासुतू करिगे. दयेची दृष्टी तू आमचेरी घालिगे. दयेची दृष्टी तू आमचेरी घालिगे. सर्व दुःख आमचे निवारण करिगे. दयेची दृष्टी तू आमचेरी घालिगे. सर्व दुःख आमचे निवारण करिगे. सरस्वती माते योगे योगे आमगेले घरांतू वासुतू करिगे. विद्या विज्ञान ते प्रदान करिगे. विजय प्राप्तिक योग्य तू करिगे. विद्या विज्ञान ते प्रदान करिगे. विजय प्राप्तिक योग्य तू करिगे. संगीत ज्ञान ते जीवनांतू दिगे. संगीत ज्ञान ते जीवनांतू दिगे. स्तुती म्हणूक मन सदा तू दिगे. संगीत ज्ञान ते जीवनांतू दिगे. स्तुती म्हणूक मन सदा तू दिगे. सरस्वती माते योगे योगे आमगेले घरांतू वासुतू करिगे. दयेची दृष्टी तू आमचेरी घालिगे. सर्व दुःख आमचे निवारण करिगे. सरस्वती माते योगे योगे आमगेले घरांतू वासुतू करिगे. संसारू तू गेली आराधना करतगे. विजय दशमीक विद्यारंभू करतायगे. संसारू तू गेली आराधना करतगे. विजय दशमीक विद्यारंभू करतायगे. चेरडुवांक तू अनुग्रहू दितगे. चेरडुवांक तू अनुग्रहू दितगे. विद्येन जीवन संपन्न करतगे. चेरडुवांक तू अनुग्रहू दितगे. विद्येन जीवन संपन्न करतगे. सरस्वती माते योगे योगे आमगेले घरांतू वासुतू करिगे. दयेची दृष्टी तू आमचेरी घालिगे. दयेची दृष्टी तू आमचेरी घालिगे. सर्व दुःख आमचे निवारण करिगे. सर्व दुःख आमचे निवारण करिगे. सरस्वती माते योगे योगे आमगेले घरांतू वासुतू करिगे. सरस्वती माते योगे योगे आमगेले घरांतू वासुतू करिगे. सरस्वती माते
योगे योगे आमगेले घरांतू वासू तू करिगे. सर्वांके धन्यवाद.